सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। श्री सहकेळकर महाविद्यालय देवगड आणि सोलापूर इतिहास संशोधन मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं भारताच्या जडणघडणीमध्ये स्त्रियांचे योगदान आणि कोकण पर्यटन या महत्त्वपूर्ण विषयावर 2 दिवसीय राष्ट्रीय अधिवेशनाचे आयोजन करण्यात आलं होतं। या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी उद्घाटन सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला। यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट वर्षा देशपांडे या उपस्थित होत्या। यावेळी उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शिक्षण विकास मंडळ देवगड संस्था सभापती एकनाथ तेली यांनी अध्यक्षस्थान भूषवलं। यावेळी प्रमुख अतिथी सभापती संस्था पदाधिकारी प्राचार्य उपप्राचार्य यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या उद्घाटन सोहळ्याची सुरुवात करण्यात आली। यावेळी शिक्षण विकास मंडळ देवगडचे विविध संस्था पदाधिकारी महाविद्यालयाचे प्राचार्य उपप्राचार्य प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते। पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करेन आणि हे जे काही क्षेत्र आहे ते चांगल्या प्रकारे पुढे जाण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नात आहातच। त्याच्यापेक्षा चांगल्या गोष्टी निर्माण होतील आणि चांगल्या गोष्टी आजच्या तरुण पिढीला आपण सर्वांनी आता हात भरून देऊ आणि आजची तरुण पिढी चांगल्या प्रकारे पुढे हा आपला महाराष्ट्र किंवा आपला हा देश सुजलाम सुफलाम करतील अशा दृष्टिकोनातून बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आहेत। पण त्यातून आपण ज्या काही चुकीच्या आहेत त्या चांगल्या प्रकारे दुरुस्त करण्यासाठी त्याच्यातून चांगलेपण आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया। आज देवगड महाविद्यालयातून आम्ही बोलतो आहे आणि आज इथे 19वे अधिवेशन होत आहे आणि इतिहास संशोधन मंडळ सोलापूर विद्यापीठाचं हे इतिहास संशोधन मंडळ आहे यांच्या वतीने हे अधिवेशन आयोजित केलेलं आहे। याचा विषय आहे की भारताच्या जडणघडणीत स्त्रियांचे योगदान आणि कोकणचं पर्यटन। कोकणचं पर्यटन ही खूप वेगवेगळ्या दृष्टिकोनातून चर्चा होते आहे आणि पर्यटन हे पर्यावरणपूरक कसं असायला पाहिजे याच्या अनुषंगाने इथे चर्चा होईल अशी आमची अपेक्षा आहे। आणि त्याच वेळेला भारताच्या जडणघडणीमध्ये स्त्रियांचं योगदान याची चर्चा होते आहे, कारण एका बाजूला संपूर्ण जग युद्धाच्या खाईत लुटलं जात असताना दुसऱ्या बाजूला मात्र गॅस सिलेंडर नाही मिळालं तर चूल पेटवून ज्या स्त्रिया स्वयंपाक करत आहेत त्यांची इथे चर्चा होती आहे। आणि या स्त्रियांचं योगदान पूर्ण भारतातल्या इतिहासामध्ये काय होतं, वर्तमानात त्याची परिस्थिती काय आहे आणि भविष्यात काय झालं पाहिजे आणि काय नाही झालं पाहिजे याचा सांगोपांग इथे एक ब्रेनस्टॉर्मिंग होईल अशी आमची अपेक्षा आहे। आणि हा महत्त्वाचा विषय विद्यापीठाने घेतलेला आहे आणि त्याला साथ देवगडमधून मिळते आहे। त्याला कुणकेश्वरच्या ग्रामदैवत्याला आणि देवगडच्या दैवताला आपण अभिवादन करून करतो आहे, कारण हा देव असा आहे की जो समतेचा विचार सांगतो। म्हणजे पार्वतीमाई विमानातून मग शिवाजी शंकरांना असं म्हणतात की चला आता उतरा, तो तिकडे भक्त रडतो आहे, मग ते खाली येतात आणि मग तो प्रश्न सोडवला जातो। आणि समतेचं जे आपल्या इकडचं एक रूपक आहे, समतेचं एक आपली जी प्रतिमा आहे मनातली ती विठ्ठल रुक्माईची जशी आहे तशी ती शिवपार्वतीची आहे आणि त्यांच्या साक्षीने इथे समतेचा जागर होतो आहे अशी आमची भावना आहे। मोठ्या प्रमाणावर पेपर्स आलेले आहेत, विद्यापीठातून ठिकठिकाणून आलेले आहेत, तज्ज्ञ मंडळी इथे आलेली आहेत आणि इथे ज्ञानयज्ञ पुढच्या 2 दिवसामध्ये होतो आहे, याचा आनंद आहे। तुम्हाला पुरस्कार महत्त्वाचं म्हणजे पहिला पुरस्कार जावळे सरांच्या मातोश्रींच्या नावाने मला आज इथे देण्यात आला आणि तो संघर्ष गौरव पुरस्कार आहे। अकॅडमिक लोकांना मिळतात, आणखीन काही करणाऱ्यांना मिळतात, पण संघर्षाच्या मार्गाने जाऊन रस्त्यावरती लढणाऱ्या एका कार्यकर्तीचा सन्मान जावळे सरांच्या कुटुंबियांना करावा वाटला आणि तो इतिहास संशोधन मंडळाच्या वतीने झाला, त्यांच्या उपस्थितीमध्ये झाला। आणि या ठिकाणी भारताच्या जडणघडणीत स्त्रियांचं योगदान करण्याच्या संदर्भातल्या चर्चासत्रामध्ये त्या संदर्भातल्या एका अधिवेशनामध्ये झाला, याचा मी विशेष आनंद व्यक्त करते। जावळे सरांना ही जी कल्पना सुचलेली आहे ते किती पैशाचं होतं, किती मोठं किती लहान डझंट मॅटर, एक फूल जरी मला त्यांच्या नावाने मिळालं असतं आणि ते सरांना द्यावंसं वाटलं असतं तर ती माझ्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण लढणाऱ्यांची आणि अकॅडमिशियनची ज्यावेळेला सांगड होते त्यावेळेला परिवर्तनाला सुरुवात होते असं आम्ही आत्तापर्यंत मानत आलो। त्यामुळे जावळे सरांसारख्या बुद्धिवादी
मंडळींना, प्राध्यापकांना मला सन्मान करावासा वाटला. हा सगळा सन्मान मी अतिशय नम्रतापूर्वक स्वीकारते आणि जडणघडणीमध्ये देशातल्या ज्या महिलांनी योगदान दिलेलं आहे त्या सगळ्यांना हा समर्पित करते. पहिली महत्त्वाची गोष्ट की स्त्रियांना कमी लेखण्याचं तिथे काम केलं. आपल्याकडे जशा मुलींची संख्या कमी झाली तशी तिथे मुलींची संख्या कमी झाली होती. तो विषय त्यांनी तातडीने थांबवला आणि स्त्रियांचा सन्मान केला आणि घराघरातून आज स्त्रिया इंडस्ट्रीमध्ये सहभागी आहेत. केवळ धुणं, भांडी, स्वयंपाक, मुलं सांभाळणं याच्यामध्ये त्या नाहीत. ही सगळी कामं ते मिळून करतात आणि मुख्य म्हणजे देशाच्या जडणघडणीमध्ये स्त्रियांना बरोबरीने घेतल्याशिवाय देश पुढे जाऊ शकत नाही. याचं जर उदाहरण असेल, पॉप्युलेशन हा प्रॉब्लेम नाही आहे, पॉप्युलेशन डेव्हलपमेंट हा प्रॉब्लेम आहे आणि स्त्रियांना पॉप्युलेशन म्हणून मान्यता देणं आणि त्यांना आपल्या खांद्याला खांदा लावून सोबत घेणं आणि त्यांच्या कामाला रिकॉग्नाइज करणं, मान्यता देणं. धुणं भांडी करणाऱ्या किंवा घरामध्ये काम करणाऱ्या बाईच्या कामाची मोजदाद कुठे आहे? 1 रुपया सुद्धा बाईच्या नावावर नाही आहे. संपूर्ण घर तिच्या नावावर नाही आहे, मुलं तिच्या नावावर नाही आहे, जमीन तिच्या नावावर नाही आहे. तिला जर मालकीयत दिली आणि तिला जर रिकॉग्नाइज केलं तर हा देश चीनच्याही काही अंशी पुढे जाऊ शकतो. पण हे आपण आधी मान्य करायला पाहिजे.